ಮಗ ಚನು ಲೂಕ್ ಅಧ್ಯಾಯ ವೀಸಣಿ ಚಾರಂಕ ಸಂತ ದೋಗ್ಜನ್ ಶಿಸ್ ಜೆರೂಸಲೇಮ್ ಮಾತಾವನು ಎಮ್ಮೋಸ ಚವಟರ್ ವೆತಾತ್ ಎಮ್ಮೋಸ ಚವಟರ್ ವೆತಸ್ತನ ಜೆಜು ತಂಕ ಮೇಳ್ತ ಅನ್ನ ಅಶೇ ಎಮ್ಮಸಾಚಿ ಕಾಕುಳ್ತು ಕಿತೆಂಗಿ ಮನೋನು ಆಮೇ ಶಿಕಿಯ ಜೆರೂಸಲೇಮ್ ಮಳ್ಯಾರ ಕಿತೆ ಬೈಬಲ ಪ್ರಮಾಣೆ ಜೆರೂಸಲೇಮ್ ಮಳ್ಯಾರ ದೇವಾನ್ ವಸ್ತಿ ಕರ್ಸೋ ಜಾಗೋ ದೇವಾನ್ ಆಸೋ ಜಾಗೋ ಜೆರೂಸಲೇಮ್ ಮಳ್ಯಾರ ಜೇಜು ವಾ ದೇವ್ ಮುಳ್ಳು ಅರ್ಥ ಜಾತ ಬೈಬಲ ಪ್ರಮಾಣೆ ದಾವಿದಾಚೆ ಶಹರ್ ತೆ ಸಿಹೋನ್ ಗುಡೋತೊ ಮೊಗಾಸೊ ಗುಡೋತೊ ಅನೇಕ ಜುದೇವಾಂಕ ಪವಿತ್ರ ಜಾಗೋತೊ ಟೆಂಪ್ಲಾಸೊ ಜಾಗೋ ದೇವಾ ಬೆಡ್ಸೋ ಜಾಗೋ ಅನೇಕ ಥೈಸರ್ ದೇವಾಕ ಬಲಿದಾನ ಬೆಟ್ಟೊಂದು ಜಾಗೋ ಜರುದಲ ಮಂತ್ರವಂಚ ಬದಲಾಕ ದೇವಾ ಸರ್ಶಿನ ಜೀವಂಚ ಬದಲಾಕ ಎ ದೋಗ ಜನ ಎ ಮಾವಸಚ ವಾಟೇರ್ ವೆತಾತ ಎ ಮಾವಸ ಮಳ್ಯಾರ ಕಿತೆ ಮಕ್ಕಾಬಿಚೆ ಪುಸ್ತಕ ಅಮ್ಕ ಸಂಗ್ತ ಎ ಮಾವಸ ಮಳ್ಯಾರ ಅಮ್ಮತ್ ಅಮಾವಸ್ ಮುಂಜೆ ಉಬೆ ಸೊಜಾಗೋ ಉಬೆ ಸೊಜಾಗೋ ಅನೇಕ ಸಂತೋಷ ಸೊಜಾಗೋ ಕ್ರಿಸ್ತ ಪೂರ್ವ 164 ಇಸ್ವಿ ಅಂತ ಎಪ್ಪಳೆತ್ತಾವು ಜುದಾಸ್ ಮಕ್ಕಿಬಿಯೂಸ್ ಅನೇಕ ಜಾರ್ಜಿಯಸ್ ಮಳ್ಯಾಕ ಜಗಡೆ ಜಾತ ಅಮ್ಮತ್ ಮಳ್ಯಾ ಜಾಗ್ಯಾ ಖಾತೇರ್ ಅನೇಕ ಕಿತೆಂ ಜಾಲೆ ಓ ಜಾಗೋ ಮಕ್ಕಾಬಿಯೂಸ್ ಭವಾನಿ ಸ್ವಂತ ಕರ್ನ್ ಗೆತ್ಲೋ ಅಂಡ್ ತ್ಯಾ ದಿಸ್ ಅವನ್ ತ್ಯಾ ಜಾಗ್ಯಾಕ ಸಿಟಿ ಆಫ್ ಜಾಯ್ ಸಿಟಿ ಆಫ್ ವಿಕ್ಟ್ರಿ ಮನೋನ ಪೇತಾತ ಮುಂಜೆ ಸಂತೋಷಸೋ ಜಾಗೋ ಅನಿ ಜೈತಾಸೋ ಜಾಗೋ ಮನೋನು ತರ ಲೂಕಾ ಪ್ರಮಾಣೆ ಎಮ್ಮಾವುಸ್ ಮಳ್ಯಾರ ಸಂಸಾರಿ ಜಾಗೋ ಆಶಾ ಒಡ್ನ್ಯು ಸಂಸಾರ ಚಿರಾಟಾವಳಿಯು ಕಾಮ ಪೈಸೆ ಖರ್ಚು ವಿಧಾನ ಆಮಿ ಕೂಡು ಕುಡಿಚಿ ಬೊಗ್ನ ಸಂಸಾರಿ ಊಬು ಯಾಕಾರಿತೇನೆ ಲೂಕಾಚೆ ಸವಾಲು ಜಾವನ ಸಾ ತುಕ ಎಮ್ಮಾವುಸ್ ಜಾಯಿಗಿ ಜೆರೂಸಲೇಮ್ ಜಾಯ್ ಜೆರೂಸಲೇಮ್ ಮಳ್ಯಾ ದೇವ ಸಂಗತ ರಾವಂಚೆ ದೇವ ಸಂಗತ ಆಶ್ಚೆ ಎಮ್ಮಾವುಸ್ ಮಳ್ಯಾರ ಸಂಸಾರಾಂತ ಬುಡ್ಚೆ ಹಂಗತ್ ಮಗ್ನ ಜಾವಂಚೆ ಆಣಿ ಸಂಸಾರಿ ಊಬ್ ಕಣ ಘೇವಂಚೆ ಮುನೀಸ್ ಜೆರೂಸಲೇಮ್ ಮಾತ್ರ ರಾವಂಕ ಆಶೆನ ದೇವ ಸಂಗತ ರಾವಲ್ಯಾರ ಮೌಲ್ಯಾಚೆ ಜೀವಿತ ಜಿಯ ಜೈ ಫೋಟಿ ಮಾರೋಂಗ್ ನಾ ವೈಟ್ ಕರೋಂಗ್ ನಾ ಮೋಸ ಕರೋಂಗ್ ನಾ ದಗಲ್ಬಾಸ್ ಕರೋಂಗ್ ನಾ ಉಪಾದೇಶ ಪಾಳಿಸ ಜೈ ಇಗರ್ಜಮತಿಚೆ ಕಾನೂನ ಪಾಳಿಸ ಜೈ ಬೋರಿಜಿನಿ ಜಿಯ ಜೈ ಕಷ್ಟ ಜಾತಾತ್ ನೆಂಗಿ ತ್ಯಾ ಖಾತೀರ ಜೆರೂಸಲೇಮ್ ನಕ ಜೆಜು ಸಂಗತ ನಕ ಮನೋನು ಸಾತ್ ಮೈಲಾನೇ 70 ಮೈಲಾ ಪೈಸ ಗೆಲ್ಲೇ ಆಸಾತ್ ಅಂತ ಅದಕ್ಕೆ ಲೂಕ್ ಮುಂತ 7 ಮೈಲಾ ಮಳ್ಯಾರ ಅನ್ಕಂಡೀಷನಲ್ ಕಿತ್ಲೇಮ್ ಸಾಂಗೂ ಜಾಯ್ನ ಪೊಯ್ಸ್ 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 ವೈಚೆ ದೇವ ತಾನು ಪೊಯ್ಸ್ ವೈಚೆ ಅಂತ ಅದಕ್ಕೂ ಗೀತ ಹಂಗೈತಸ್ತಾನ ಮೇ ಮುಂಟಾವು ದೇವ ತಾವನು ಪೊಯ್ಸ್ ಅವ್ನು ಗೆಲ್ಲೋ ಅಮ್ನೋನು ಜೆರೂಸಲೇಮ್ ಅಂತವನು ಎಮ್ಮ ಹೊಸವೆಚ್ಚಾಕಿ ದೇವ ತಾವನು ಪೊಯ್ಸ್ ಅವ್ನು ಗೆಲ್ಲೋ ಅಮ್ನೋನು ಅನಿ ವಾಟರ್ ವೇತಸ್ತಾನ ಕಿತ್ತೆಂದಲೇ ಆಮೆ ಕಿತ್ಲೇಮ್ ಪೊಯ್ಸ್ ಗೆಲ್ಯಾರಿ ಸಂತ ಅಗೋಸ್ತೇನೆ ಅಮ್ಕ ಮುಂತ ದ ಹೌಂಡ್ ಆಫ್ ಹೆವೆನ್ ಮಳ್ಯಾರ ದೇವ ಅಮ್ಚ ಪಟ್ಲೇನ ತೇತಾಕೆ ಆಮಿ ದೇವತಾನ ಪೊಯ್ಸ್ ಹೊಸಿಯತ್ ಆಮಿ ದೇವತಾನ ದವಿಯತ್ ಪಣ ದೇವ್ ಕೆದಾಳ ಅಮ್ಚೇತಾನ ದವಣ ಅಂಡ್ ದೇವ ಅಮ್ಕ ಸೋಡಿನ ಅಮ್ಚ ಪಟ್ಲಂತ ದೊಯತ ಅಂತ ಅದಕ್ಕೂ ಜೇಜು ತಂಚ ಪಟ್ಲಂತ ಗೆಲೋ ತೆ ಜೆರೂಸಲೇಮ್ ಮಳ್ಯಾ ಜೇಜುಗೆ ಸೋಣ ಗೆಲೆ ತಂಗ ಜೇಜು ನಕ ಜಾಲೋ ಪಣ ಜೇಜು ತಂಚ ಪಟ್ಲಂತ ಗೆಲೋ ತಂಚ ಸಂಗತ ಜೇಜು ಗೆಲೋ ಆ್ಯಸ್ ಎ ಕಂಪ್ಯಾನಿಯನ್ ಈಸ್ಟ್ ಜಾವನ್ ಅದಕ್ಕೂ ಆಮಿ ಕಶೇ ಹಸಲ್ಯಾರಿ ಕೈ ಹಸಲ್ಯಾರಿ ದೇವ ನಾಸ್ತಾನ ಆಮಿ ಜೀವಂಗ್ ಜಾಯ್ನ ಜೇಜು ನಾಸ್ತಾನ ಆಮಿ ಜೀವಂಗ್ ಜಾಯ್ನ ಆಮಿ ಜೈತೆ ಬಿಡಿ ಚಿಂಚೆ ಆಸ ದೇವನ ಜೇಜು ಹಂಗಸರ್ ನಾಮ್ ನಾನು
पण आम्ही का आले गेले रे, आमच्यामध्ये जेजू असात की त्या ताणे सांगला पीस पी विथ यू, तुमच्या संगता शांती असू दे, हा तुमच्या संगत असा म्हणा, संसाराच्या अखेरपर्यंत हा तुमच्या संगत असतालो म्हणून सांगला. आणि अशे जेजू आमच्या संगत आत्ता असता. आणि तो एका इष्टा भाषेनं, एका बापाय भाषेनं, एका मोगाच्या मुनशा भाषेनं तो आमच्या संगत असता. ही कम्स एज अ कंपॅनियन. आणि असे तांच्या सांगता इष्टा भाषेन जेजू गेलो. पण ताणें किदें केलें, हे दोगी शिशांनी जेजू कडेन उलोवंक सुरू केलें. सगळो बायबल ताणें वाचयल्ले वरी म्हाका थंय कोत्ता आसा हें कोत्ता आसा म्हणून तांची जाणवाय ताणें उसारली. आनी हाका आमी म्हणटा हांव इग्नरन्स म्हणून, म्हळ्यार नेणारपण, गोत्तुनाटलें जिवीत. मस्त संगती मोगाचें आमकां कळीत ना, थंय थोड्यो संगती कळीत आसात. अशें हे दोगां शिशांक की बायबला विशीं जायत्यो संगती कळीत आसल्यो. तांची बाडाय ते उलयताले, तांची जाणवाय ते वापरताले. बायबलान तशें सांगलां, मोजेन तशें सांगलां, एझेकेलान अशें सांगलां, जेरमॅन तशें सांगलां, आमोसान अशें सांगलां, सगळे सांगून आसले. पूण तांच्या मोदेगात आसलो कोण? देव, जेजू. तांकां तें कळीत नातलें, ताका म्हणटात नेणारपण. आमी ह्या संवसारांत जियेताना आमी सगळे करता उलयता जियेता, पूण आमचे मोदेगात देव आसा, जेजू खरोस आसा, द प्रेजन्स ऑफ गॉड आमी विसरता. जेजू सकड आयकता, जेजू सकड कळीत आसा ते आमी समजना. तशें जेजू एका इश्टा भाशेन आसल्यार ताची विसर आमकां पडटा, ताका आमी विसरत हांव. आनी संवसाराच्या उबेन दिता आमी आसता, हाका म्हणटात इग्नरन्स, नेणारपण. उपरांत कितें जालें, जेजू तें नेणारपण काडूंक प्रयत्न करता. आनी जेजू म्हणटा तुमकां दोळे आसोनी दोळे नातलेले वरी, ताका आमी म्हणचे ब्लायंडनेस म्हळ्यार कुर्डेपण. ते कितें करतात, जेजू तांच्या मोदेगात पळयतात, वो कोण म्हणून तांकां समजना. ताच्या लागीं ते उलयतात पूण तो कोण तांकां समजना. आनी ताजे कोण जेजू कडेनच जेजू विशयन उलयतात. आतां आमचे कडेन कोणय आमचे विशयन तूं उलोवन आमी कोण म्हूण कळीत ना जाल्यार ताका आमी कितें म्हणटा, कुर्डेपण. ताका जेजू कडेन जेजू विशयन तूं उलयतात, तो मेलो, ताका कुरसार मारलो आनी तो ताची खबर ना, अशें जेजू कडेन उलयतात. पूण जेजू कोण म्हणून तांकां कळीत ना. जायते फटी आमचे क्रिस्त जिवीत तशेंच आमी जेजू विशयन उलयता, बायबल वाचता, मिसाक येता, मागणें करता, पुरा करता, पूण जेजूची ओळख करी आमकां आसतना. आमी जेजू नातले वृत्त जेता, जेजू कळीत नातले वृत्त जेता, आनी जेजू संवसारांत नातले वृत्त आमी जेता. म्हळ्यार नास्तिकपणाचें जिवीत, बेश्टें तेडूड उलोवचें मात्र, एक मागणें, एक बायबल, एक तेस मागणें करता, पूण उपरांत जेजू नातलेलें जिवीत आमी जेता. ताणें मारामारी, हेणें झगडें, हेणें लडाय, हेणें मोसोर, हेणें राग, ताका म्हणचे कुर्डेपण म्हणून. तातूंत जेजून बर्तिमेवाक म्हणलें ताच्या दोळ्यांची दिश्ट ताका मेळा जाय म्हणून आनी ताचें कुर्डेपण पयस वचा जाय म्हणून. तातूंत आज हें नेणारपण आनी कुर्डेपण दोन काडल्या शिवाय आमकां जेजूची ओळखंडी जावची ना. उपरांत कितें जालें, जेजून देवाचें उतार तांकां परगड केलें. सुरवेरतना अखेर पर्यंत जेजून बायबल तांकां उक्तो केलो, बायबलाची शिकवण तांकां दिली, आनीक त्या बायबलान म्हजे विशीं दत्त उलयल्लें म्हणून जेजू तांकां सांगूंक लागलो. अशें पयल्ल्यान देवाचें उतार, दुसऱ्यान जेजून उंडो मोडलो आनी तांकां वांटून दिलो, आनीक अशें जेजून तांकां येवकरिस्ताचें खाण दिलें. उपरांत जेजू तांचे तावण पयस जालो आनी तेन्ना तांची काळजां उलपालीं आनी ते म्हणाले, पळय वो कोण आमचे कडेन उलोवन आसल्लो, वो जावन आसा जेजू देवाचो पूत म्हूण तांकां समजालें. तातूंत आमचे क्रिस्ती जिवितांत एका वाटेन देवाचे उतार आमी वाचून ताचेर नियाळ केल्यार, आनी एका वाटेन कुंभार मोडलेलो आमी सेवल्यार म्हळ्यार येवकरिस्त, आमकां थंयसर आमचे दोळे उक्ते जातात, आमचें नेणारपण पयस वता, आमचे आत्म्या कुडीक दिश्ट मेळटा आनी आमकां ज्ञानोदय जाता, एनलायटनमेंट. आनी एनलायटनमेंटान ज्ञानोदयान कितें जाता, आमचें परिवर्तन जाता मोगाच्यान. कसलें परिवर्तन, ह्या शिसांक कळ्ळें काळजाची ती एक उपजान. त्या देखून एम्माउसाची उपजान आमकां गरज ना, आमकां जाय जेरुजलमाची उपजान. म्हणजे आमचें काळीज जेजूच्या मोगान पेटा जय, आमचें मन जेजूक अत्रेगून आसा जय. काळीज अत्रेकता, काळीज म्हजें लालयता, मन म्हजें लालयता सोम्या तुका म्हणून गितांनी आमी गायता पळय. तशें आमच्या चलत्या जिवितांत देवाचें उतर वाचतना आमच्या काळजाक लागा जाय, आमच्या मुतीक तें लागा जाय. आनी आमी येवक्रिस्ताच्या बलिदानांत आसल्या वेळार तो उंडो काली उंडो न्ही, बघा जेजूचे मांस आनी रागात म्हणून आमकां तें बदलावन हाडूंक सका जाय. आनी तेन्ना आमच्या जिवनाचें परिवर्तन जाता, कन्वर्शन जाता आनी आमचें जिवन बदलाता, जिवनाची शैलीत बदलाता. त्या देखून ही गरजींत मागण्या वेळार मात्र आमी सांतावरी बसचें, मागणी जिणी जिवची न्हय. बघा रे आमच्या जिवितांत ते आमी रुता करूंक आसा. तातूंत भगिनपणाची जिणी म्हळ्यार
काली मागण्या वेळार न्ही, मागण्या भायर आमची जिणी भगवंताची, आमची सेवा, आमची कामाय भगवंताची जावंक जाय। त्या देखून हांगासर ते दोगांक भोगले। आमी हांगासर रावचे सोमाणे, आमी एमावसान रावचे सोमाणे, संवसाराची चित्त उप काणकोण रावल्यार हें तात्कालीक, हें शाश्वत न्ही। आमी फाटी वचपाक जाय जेरुजलेमाक। आनी त्या देखून उठा उठी ते उठले, तांचे काळीज तांचे मोण तांकां सांगूंक लागले, ना तुमी जिणी बदली जाय, तुमी परिवर्तन जाय जाय। आनी ते सक्षण उठले आनी फाटी गेले आनी ते जेरुजलेमाक पावले। आनी जेरुजलेमांत वचून तांणी न्हीद काडली ना, बगा थंयसर वचून तांणी सुवार्थ परगट केली। मोरयेक ते मेळ्ळे, आपोस्तलांक ते मेळ्ळे, आनीक सोमेस्तांक त्या क्लियोपासान आनी अनेका दुतान लोकांची सेवा केली आनी लोकांक शुभवर्तमान परगट केलें। तशेंच आमी हेटी मीस जाल्या उपरांत देवाचे उतार आयकून जाल्या उपरांत बेश्टें बसचें न्ही, सुशेगान घेवचो न्ही। बगार आमी सुवार्था परगट करीत जाय आनी सकळांची सेवा करीत जाय, सकळांचो मोग करीत जाय आनी सकळांक बरें करीत जाय।